नमस्कार सर. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र साहेब. जय महाराष्ट्र. थरारक व्हिडिओ बघितला बापरे. धन्यवाद साहेब. धन्यवाद. नाही नाही म्हणजे काय माझ्याकडे शब्द नाहीये आणि हे स्वतःचा जीव त्याची पर्वा न करता तुम्ही जीव वाचवला. धन्यवाद साहेब. आईचे खूप आशीर्वाद मिळाले. नक्कीच नक्कीच सर. नक्कीच सर. आणि नीट काळजी घ्या. हो सर. हो हो. म्हणून म्हटलं तुमचं कौतुक करायला शब्द नाहीये. उगाच काय करत नाही पण हो सर. नक्कीच कल्पनेच्या पलीकडचं काम केलं. तुमच्या कौतुकाने नक्कीच मला कुठेतरी अभिमान वाटते सर. तुम्ही एवढ्या वेळात वेळ काढून माझं कौतुक केलंय. आहे तसंच काम केलं तुम्ही. नक्कीच नक्कीच. आणि तुम्ही जे काम करते समाजाप्रती कोविडच्या काळामध्ये अगदी अक्षरशः एकदम उत्स्फूर्त, त्याच्यातून आम्हाला कुठेतरी प्रेरणा मिळत असते. आणि नक्कीच नक्कीच. ठीक आहे. सगळं चांगलं करू. हो सर. हो. आपल्या काही अडचणी किंवा समस्या असल्यास आम्हाला त्वरित संपर्क साधा. Thank you.